तर आज आपण टिफिनसाठी मुलांच्या टिफिनसाठी रेसिपी बनवणार आहोत। नेहमी मुलांना टिफिनमधून काय द्यायचं हा नेहमी आईला प्रश्न असतो। तर त्यावेळेस तुम्ही हे झटपट बनवून मुलांना देऊ शकता टिफिनसाठी। मुलंही खूप आवडीने खातील असा हा टिफिन स्नॅक्स आहे। अगदी जबरदस्त टेस्टी लागतो, मुलांचंही मोठेही मागून खातील एवढा हा जबरदस्त टेस्टी, मुलांचं व्यवस्थित पोटही भरेल आणि आवडीनेही खातील। आणि बनवायलाही खूप सोपं आहे, कमी साहित्यामध्ये आपण हे स्नॅक्स बनवू शकतो। तुम्ही घरी पार्टी वगैरे असेल तेव्हाही हे बनवू शकता, असं काही नाही की टिफिनसाठीच। अगदी जबरदस्त टेस्टी हे स्नॅक्स आहे। तर आपण कसं बनवायचं आहे ते पाहूया। तर हे स्नॅक्स बनवण्यासाठी आधी आपल्याला लागतील पाव। तर इथे मी 6 पाव घेतलेले आहेत, फ्रेश असे एकदम सॉफ्ट असे मी पाव घेतलेले आहेत। तर आता याला आतमध्ये आपल्याला पॉकेट बनवायचं आहे बघा। तर थोडंसं 2 हाताने ओपन करायचं आहे आणि छोटंसं असं पॉकेट बनवायचं आहे। तर बघा या पद्धतीने। तर आपण हे सर्व पावांचं असंच पॉकेट बनवून घेऊया। अगदी सोपं आहे बघा, मस्त अगदी झटपट होणारी ही रेसिपी। असं हे पॉकेट आपण सर्व पावांना करून घेऊया, कारण यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायचं आहे। तर सर्व पावांना मी असं पॉकेट बनवून घेतलेलं आहे। त्यानंतर आपल्याला दुसरी तयारी करून घ्यायची ती म्हणजे चीज। अशा चीज स्लाईस घ्यायचे आहेत। तर इथे मी 6 पाव घेतले आहेत। तर त्यासाठी आपण इथे मी 2 चीज स्लाईस घेणार आहे। तर एक चीज स्लाईस बघा आपण अशी ओपन करून त्याचे 4 पीसेस करून घेणार आहोत, कारण चीज मुलांना खूप आवडतं। तर ते चीज घालून जर तुम्ही मुलांना हा स्नॅक्स बनवून दिला टिफिनमध्ये तर मुलं खूप आवडीने खातील। तर एका स्लाईसचे बघा मी 4 पीसेस करते असे या पद्धतीने। जर तुम्हाला जास्त चीज आवडत असेल मुलांना तर एक पूर्ण स्लाईस घातली तरी चालेल किंवा अर्धी। त्यानंतर मी एका बाउलमध्ये घेते टोमॅटो, 2 मोठे टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत आणि 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत। आता यामध्ये भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, शिमला मिरची घालू शकता, मटार घालू शकता किंवा स्वीट कॉर्नही घालू शकता। त्यानंतर अर्धा चमचा ऑरेगानो आणि अर्धा चमचा मी ते चिली फ्लेक्स घेतलेला आहे। पाव चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा थोडीशी आपण ही लाल मिरची पावडर घेतलेली आहे किंवा मिरचीही घालू शकता। आणि आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी आणि बटर घातलेलं आहे 1 चमचा आणि यामध्ये आपण चीज घालणार आहोत। तर इथे मोझरेला चीज मी घेतलेला आहे, पाव कप चीज घेतलेला आहे। आता हे व्यवस्थित आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊया। मुलांना चीज खूप आवडतं आणि चीज घालून जर तुम्ही ही रेसिपी मुलांना बनवून दिलात तर मुलं खरंच खूप आवडीने खातील, कारण यामध्ये आपण भाज्याही घालणार आहोत। तर इथे तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या घालू शकता। आणि आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक पिझ्झाचा असा फ्लेवर येईल, कारण आपण याच्यामध्ये मोझरेला चीज हर्ब्स वगैरे घातलेले आहेत। ऑरेगानो घालू शकता किंवा तुम्ही मिक्स हर्ब्सही घालू शकता। आणि यामध्ये बघा पावाला जे आपण पॉकेट बनवून घेतलं होतं त्यामध्ये हे स्टफिंग असं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे। दाबून असं व्यवस्थित पूर्ण पॉकेट फुल करून घ्यायचे आहे आणि वरच्या साईडला थोडंसं असं गॅप करून आपण यामध्ये चीज स्लाईसची कट करून ठेवली होती ना ती घालायची आहे। त्यामुळे मस्त असं हे चीजी असं आपलं हे रेसिपी तयार होणार आहे। अगदी मुलांच्या आवडीची इन्स्टंट असं टिफिनसाठी रेसिपी। तर बघा असं या पद्धतीने आपण सर्व पाव जे आहेत ते तयार करून घेऊया। अगदी सोपं आहे। जे पॉकेट आपण बनवलं होतं त्याच्यामध्ये असं स्टफिंग व्यवस्थित पूर्ण भरून घ्यायचं आहे, दाबून असं भरून घ्यायचं आहे। असं केल्याने काय होतं, मुलांच्या पोटामध्ये भाज्याही जातात आणि मुलं खरंच खूप आवडीने खातात। माझ्या मुलांनाही खूप आवडते ही रेसिपी। तर नक्की बनवून बघा आणि कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका मला ही रेसिपी कशी वाटली। आणि जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल। आता हे पाव आपले तयार आहेत स्टफिंग भरून। तर आपण याला थोडं भाजून घेणार आहोत पॅनवरती। तर पॅनला लावते मी बटर, पूर्ण व्यवस्थित बटर लावून घ्यायचं आहे। बघा बटरनी व्यवस्थित सर्व पॅनला आपण चोळून घ्यायचं आहे। सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड झाला पाहिजे आणि त्यावरती आपण हे एक पाव असं व्यवस्थित ठेवायचं आहे आणि एकदम कमी गॅसवरती आपल्याला थोडंसं असं एकदम कुरकुरीत असं होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत पाव।
तर बघा या पद्धतीने आपण व्यवस्थित हे पाव पॅनवरती ठेवून मस्त असे बटर लावून मस्त भाजून घ्यायचे आहेत. आणि वरच्या साईडनेही थोडं बटर लावून घेऊया आपण. व्यवस्थित दोन्ही साईडने बटर लावून घ्यायचं आहे. खूप टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते. तर कमेंट्समध्ये मला जरूर सांगा तुम्हाला अजून कुठली रेसिपी पाहायला आवडेल, मी नक्की बनवून दाखवेल. तर आपण हे दोन्ही साईडला मस्त असं बटर लावून घेतलेलं आहे. आणि थोडं असं स्पॅच्युला आणि थोडंसं असं व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. आणि थोडंसं दाबून आपण हे पाव असे भाजून घेणार आहोत. म्हणजे ज्या आतल्या भाज्या वगैरे असतील त्याही व्यवस्थित भाजल्या जातात, व्यवस्थित शिजल्या जातात. तर बघा असं थोडंसं जास्त हलकं असं प्रेस करायचं आहे आपल्याला. आणि एका साईडने व्यवस्थित भाजून झाल्यानंतर दुसऱ्या साईडनेही भाजायला ठेवायचे आहेत. हलका असा थोडासा कलर चेंज करून घ्यायचा आहे, बस इतपतच. तर हे आपले मस्त असे दोन्ही साईडने पाव रोस्ट झालेले आहेत. आणि मस्त असे गरमागरम मुलांना तुम्ही सकाळी नाश्त्यासाठीही देऊ शकता किंवा संध्याकाळी नाश्त्यासाठी देऊ शकता. टिफिनमध्येही मुलं आवडीने खातील. तर हे झटपट असे हे आपलं स्नॅक्स तयार झालेलं आहे. तर आपण आता हे काढून घेऊया. आणि याच पद्धतीने आपण सर्व पाव जे बनवून घेणार आहोत. मस्त रोस्ट करून बघा मस्त असं कलर आलेला आहे. एकदम असं काळा वगैरे पडेपर्यंत नाही घ्यायचं, हलका असा कलर चेंज होईपर्यंत आपण मस्त असे रोस्ट करून घ्यायचे आहेत. तर ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. पण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सॉस बरोबर वगैरे खूप छान लागतं किंवा असंच जरी खाल्लं तरी खूप छान लागतात हे. मस्त असं गरमागरम मुलाची पार्टी वगैरे असेल तेव्हाही तुम्ही हे बनवून देऊ शकता. लहान मुलं पार्टीमध्ये वगैरे खूप आवडीने खातील. सॉसबरोबर तुम्ही सर्व करा. मस्त असं गरमागरम टेस्टी असं स्नॅक्स नक्की बनवा आणि कमेंट्समध्ये जरूर सांगा. एकदम मस्त असं चीजी असं आपलं हे स्नॅक्स तयार झालेलं आहे. मी कट करून दाखवते तुम्हाला. जर तुमच्या मुलांना जास्त प्रमाणात चीज आवडत असेल तर अजून थोडं तुम्ही चीजचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. तर बघा मस्त असं हे चीजी आपलं स्नॅक्स तयार झालेलं आहे. किती छान दिसते बघा, एकदम चविष्ट लागतं. तर नक्की बनवा. आणि अशा छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि खूप छान रेसिपी माझ्या चॅनलवरती आहेत, तर तेही नक्की बघा.